लग्नानंतर कुठे जातात या टॉपर मुली? सगळ्याच गोष्टीत मुलं पुढं आहेत. मग 90 ते 99% मार्क्स घेऊन मुली जातात तरी कुठे? मुली 10वीत टॉप 12वीत टॉप इंजिनिअरिंग MBBS LLB MBA CA CS उत्कृष्ट खेळाडू सगळ्या गोष्टीत मुले पुढे आहेत. मग बहुतांश तज्ज्ञ आणि हुशार लोकांना प्रश्न असतो कुठे जातात या हुशार मुली. आज मी तुम्हाला उत्तर देते. नमस्कार, मी अशोका पाटील. प्रत्येक गोष्टीत हुशार असणाऱ्या मुली नेमक्या जातात कुठे? तर त्या कुठेही जात नाहीत, त्या इकडेच असतात तुमच्या आमच्या आजूबाजूला, पण दिसत नाही, कारण त्या नाती सांभाळत असतात, कोणी हातात बाळ घेऊन जगण्यासाठी लढत असतात, कोणी नवऱ्याचे डबे बनवण्यात व्यस्त असतात, कोणी सासूसासऱ्यांची सेवा करत असतात, कोणी कौटुंबिक हिंसाचाराला बळी पडत असतात, कोणी सामाजिक हिंसाचाराला बळी पडत असतात. असं म्हणतात की मुलींचं शिक्षण हे आपल्या आईवडिलांकडे असतात तोवर सुरळीत होत असते. घरात कसलीही जबाबदारी नाही, मुलीचे आई वडील आपल्या मुलीच्या करिअर संबंधी खूप विचार करीत असतात आणि तसेच खूप पैसाही खर्च करत असतात, पण वय 25 होताच अचानक लग्न होतं आणि तिकडूनच या हुशार मुली गायब होण्यास सुरुवात होते. काल क्लासेसवरून निघत असताना कित्येक वर्षाने एक मैत्रीण भेटली. इकडच्या तिकडच्या गोष्टी करत तिने विचारलं, तुमच्या क्लासमध्ये एखादा विषय आहे का ग शिकवायला? मी घेत जाईन क्लास, कमी पगार असला तरी चालेल. हे ऐकून मी विचारत पडले की अत्यंत हुशार, शाळेत कायम पहिली, कधी कुणाशी वैर नाही, सर्वांसमोर प्रेमाने बोलणारी, तिच्या आई वडिलांनी भरपूर पैसे खर्च करून शिकवलं होतं, चांगल्या कॉलेजमधून उच्च शिक्षण घेऊन ती भविष्यात काहीतरी करणार अशी सगळ्यांचीच आशा होती. आणि आज तिची अवस्था पाहून मला धक्काच बसला. खूप विचारपूस केल्यावर समजलं, तिच्या आई वडिलांनी खूप श्रीमंत असलेल्या मुलाशी लग्न लावून दिलं होतं. लग्नानंतर अजून तिला शिकू देऊ, नोकरी करू देऊ असे सांगून लग्न लावलं होतं. शिक्षण नोकरी तर लांब राहिली, स्वयंपाक आणि घरातली कामं यावरून तिची पारख होण्यास सुरुवात झाली. कारण लग्नानंतर सासरच्या लोकांसाठी टॉपर, हुशार, शिक्षण या सर्व गोष्टी शून्य असतात. पण स्वयंपाक येत नसेल तर काय उपयोग एवढं शिकून? साधा स्वयंपाक येत नाही असा प्रश्न करतात. मग तिने कसं तरी घरचं काम शिकून नोकरी करण्यास सुरुवात केली. पण नंतर, हुशार नोकरीवर जातेस, सगळी कामं माझ्या आईला करावी लागतात, भांड्याला साबण तसाच राहतो, भाजीत केस निघाला, मी एवढे वर्ष संसार केला पण कधी भाजीत खडा निघाला नाही, डोळे खाली करून बोलायचं, मोठा आवाज नको, मुलं होण्यासाठी घाई केली, घरात रोजचे पाहुणं, त्यांचं स्वागत, बाळाचा सांभाळ, या सगळ्या चक्रूहात अडकून गेली होती ती. तिच्या सर्व डिग्र्या कागदाचे तुकडे बनून राहिल्या होत्या. नंतर मनात विचार आला, कोणी पोटातून दूर शिकून येत नाही, आणि कालपर्यंत शिक्षण आणि करिअरमध्ये गुंतलेल्या मुलींना सगळं शिकायला आणि नीट जमायला थोडा वेळ तर लागेल, हे कोणी समजून का घेत नाही? या उलट जर फक्त घर आणि परिवार सांभाळण्यासाठी मुलगी हवी असेल तर एखादी 10वी नापास, पण स्वयंपाक उत्तम येत असेल अशा मुलींशी लग्न का नाही करत? चार लोकांमध्ये अपमान होऊ नये म्हणून शिकलेल्या मुलींशी लग्न करायचं, आणि मग भाजीत तेल जास्त, मीठ कमी, मसाला कमी, पोळ्या कडक आणि भाजी पातळ यावरून तिच्या शिक्षणाचं आकलन का करायचं? कधी कधी मनात विचार येतो, लता मंगेशकर यांनी लग्न केलं नाही म्हणून त्यांच्या कर्तृत्वाला कोणी थांबवू शकलं नाही. मेरी कोमच्या नवऱ्याने घरातली अगदी स्वयंपाकापासून ते बाळ सांभाळण्याची जबाबदारी उचलली म्हणून ती जिंकत गेली. पण सर्वांच्या बाबतीत हे होत नाही. अजून समाजात हुशार मुलींना जो दर्जा मिळाला पाहिजे होता तो नाही मिळाला, कारण आपला देश हा पुरुष प्रधान आहे. अजूनही आपल्या देशात मुलींच्या शिक्षणापेक्षा मुलांच्या शिक्षणाला जास्त महत्व दिले जाते. कित्येक मुलींचे आई वडील सुद्धा मुलांच्या शिक्षणासाठी मुलींचे शिक्षण बंद करतात. त्या टॉपर मुली अजूनही टॉपवर जाऊ शकतात, पण हवेत उडण्याआधी त्यांचे पंख छाटू नका. तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे असावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे विसावे. धन्यवाद.